मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरूनच राज्यपाल भगतसिंह कोश्यारींनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात 12 आमदारांच्या नियुक्तीसाठी देण्यात आलेली यादी परत पाठवली अशी कबुली राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्रातून मुंबई उच्च न्यायालयात दिली आहे. 10 ऑगस्ट 2022 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार मुख्यमंत्र्यांनी 23 ऑगस्ट 2022 रोजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना पत्र लिहिलं होतं. विधान परिषदेतील 12 आमदारांच्या नियुक्त्यांसाठी आम्ही नव्या शिफारशी करणार आहोत, त्यामुळे आधीच्या महाविकास आघाडी सरकारनं केलेल्या शिफारशींची यादी परत पाठवा अशी विनंती मुख्यमंत्री शिंदे यांनी तत्कालीन राज्यपाल कोश्यारी यांना केली होती. आणि त्या पत्रानुसार राज्यपाल कोश्यारी यांनी ती यादी 30 ऑगस्ट 2022 रोजी राज्य सरकारकडे परत पाठवली होती. नियुक्त्या होण्याआधी किंवा राज्यपालांकडून नावांचा स्वीकार केला जाण्याआधी मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळ शिफारशी मागे घेऊ शकतं असा दावा राज्य सरकारकडून हायकोर्टात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात करण्यात आला आहे. या संदर्भातील याचिकेवर 20 सप्टेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयात पुढील सुनावणी होणार आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.